नमस्ते. नमस्ते सर्वांना. आज मी काय बनवते आहे? आज मम्मी बनवते आहे मिसल पाव आम्ही खाणार आहे आणि आज संध्याकाळच्या नाश्त्याला मिसल पाव रेसिपी ती पण झटपट. तेच मी मम्मीला बोललो काहीतरी मस्त ना जिभेला जरा काहीतरी असं चटरपटर खायला वाटतंय तर बाहेरचा तर नकोच बोललो. तर तू पटकन मला एक मिसल रेसिपी बनवून दे. इथे बघा आम्ही तुमच्यासाठी सर्व साहित्य पण काढलेलं आहे. आता पुढचा आवाज शुभांगी कीरचा. आता इथे पहा मटकी घेतली 100 ग्राम, भिजवलेली मोड काढलेली आहे. 2 कांदे कापून घेतले आहे बारीक, 2 टोमॅटो घेतले आहे बारीक कापून आणि त्याच्यासाठी मसाले घेतले आहेत. हे लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा, हे आपला तिखटसाठी थोडा अर्धा चमचा लाल मसाला, धना जिरा पावडर अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा आणि इथे मिसळ मसाला घेतला आहे 1.5 चमचा. आता खडे मसाले दाखवते. खडे मसाले 3-4 तेजपत्त्याची पानं, 2 काली वेलची, जिरा 1 चमचा, हे 4 तुकडे दालचिनीचे आणि 6-7 आहे ना लवंग आहेत. आता मी बघा कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये हे खडे मसाले सर्व टाकायचे. आता हे खडे मसाले चांगले तडतडू द्या. तोपर्यंत 2 साहित्य जे राहिले ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे काढले सुद्धा आहे. इकडे आपला आलं लसणाची पेस्ट जी आपली किती चमचा आहे? 1.5 चमचा. 1.5 चमचा. आणि लास्टला सर्विंग साठी आम्ही आणलेला आहे इकडे फरसाण. तर तुम्हाला आता कसं वाटतं इकडे आपल्या या न्यू रेंटेड फ्लॅट मध्ये ही सर्वात पहिली रेसिपी मम्मीच्या हातची, ती पण मिसळ पाव. वा वा झणझणीत. तेल तापलं होतं ना? तेल तापलंय. आता चांगली बघा खडे मसाले पण चांगले फ्राय झालेत आहे. खडे मसाले फ्राय करायचे, त्याचा स्वाद आहे ना तेलामध्ये आपला निघतो आणि आपली रेसिपी चांगली बनते. वास येतो चांगला, सुगंध. वा वा. आता याच्यामध्ये कांदा टाकते. पूर्ण कांदा नाही टाकायचा? पूर्ण नाही कांदा टाकत आहे, पूर्ण थोडा ठेवते कांदा. आणि रेसिपीची जेव्हा तुम्ही साहित्य बघाल ना किंवा साहित्य ऐकलं असेल ना तर एवढी सोपी वाटते ना. नाही तर कधी मिसळमध्ये ते खोबरा भाजा, वाटप बनवा, मग अगोदर बटाटे टाका, बॉईल, म्हणजे किती ती व्हरायटीज आहेत. त्यामधली ही एक वेगळी व्हरायटी, जरा सोपी व्हरायटी, झटपट करणार. कोणाला पटकन खावीशी वाटली ना तर ती झटपट करायची. आणि नंतर चव सांगायला तर आम्ही आहेत. आता आम्ही दोघं इकडे आणि बाकीचे दोघं मंडळी कुठे आहेत? बाहेर बघ काय करतात आहे. काय ते सून आणि कोण असतात ते? सून आणि सासू, सून आणि सासरे सासरे आणि सून. इकडे कांदा आपला फ्राय होतो. कांदा फ्राय व्हायला टाइम लागणारच, बरोबर? चला पडदा खोला. हे बघा काय चालू आहे. काय खाता भाई? चहा पाव दाखव कसले. वा वा वाट लावा. म्हणजे इकडे बनपाव पण आता खाताय, नंतर मिसळ पाव पण खाणार आहे. संध्याकाळ झाली ना, आमचा नाश्ता जरा. आणि हे एवढा नाश्ता ठेवलाय तो डायनिंग टेबल वरती, एवढं सर्व हेल्दी. हा काय? आणि आपले दिल पण दाखवतो. दिलू काय बघते तू? बलूनला बघते. देव बलून धर नको. चला आता आपली मिसळ रेसिपी जी बनते आहे ती तुम्हाला प्रॉपरली व्यवस्थित दाखवूया आपण. तर कांदा आपला फ्राय होतोय ना अजून? कांदा फ्राय व्हायला वेळ लागतो ना जरा. कांदा कसा लाल व्हायला पाहिजे. आणि कांदा फ्राय व्हायला आणि आपला लाल व्हायला तर टाइम लागतो. तोपर्यंत आम्ही बघा एक्झॉस्ट फॅन लावतो. आता एक्झॉस्ट फॅन मी इकडे बंद करतो. आणि झाला आपला कांदा लाल झाला. आता याच्यामध्ये आहे ना आलं लसूणची पेस्ट टाकते. ओके. आलं लसूणची पेस्ट ही पण जराशी आता 1 मिनिट फ्राय करून घ्यायची. आणि कोणत्याही रेसिपीमध्ये जेव्हा आलं लसणाची पेस्ट पडते तेव्हा त्याचा एक वेगळा सुगंध येतो. बरोबर. आणि लगेच असं वाटतं काहीतरी बनतंय आपल्याकडे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते. टोमॅटो किती घेतले आपण? छोटे 2 घेतले. महाग आहे म्हणून 2 घेतले का? 2च पाहिजे? नाही 2च पाहिजे, पण छोटे होते ना, 2 घेतले. आणि जर तुम्हाला अजून लाईट हवी असेल तर हे उघडू शकतो, पण कसं थोडासा आवाज येणार म्हणून बंद केलेला आहे. आणि इकडून थोडीशी हवा पण येऊ शकते म्हणून आम्ही नंतर ओपन करतो ते. आता टोमॅटोला पण जरा टाइम लागेल. तो पण ॲडजस्ट फॅन लाव. बाय बाय. बाय बाय. चला आता इथे मी आहे ना 1 मिनिटासाठी झाकण ठेवलेला होता जरा टोमॅटो शिजायसाठी.
आता इथे सर्व मी हे मसाले टाकते, सर्व मसाले टाकते त्याच्यामध्ये, फक्त मिसळ मसालाचं सोडून. अच्छा. हां, म्हणजे ही रेसिपी बघा एवढी युनिक आहे की ह्याच्यात आपण मीठ हा साहित्यच घेतलेलं नाहीये. घ्यायचं आहे. घ्यायचं आहे काय? आता मीठ नाही टाकायचं का? नाही, मीठ टाकायचं आहे. आता टोमॅटो शिजायला पाहिजे, मसाले करपायला नको म्हणून थोडं पाणी टाकायचा. हे सर्व बेसिकच आहे ना, मसाला टाकल्यावर थोडं पाणी टाकायचं. हां, बेसिकच आहे. म्हणजे कसं मसाला लागला नाही पाहिजे खाली, मसाला खाली लागायला नाही पाहिजे आणि टोमॅटो चांगला शिजायला पाहिजे. मसाला कसा एकजीव होतो, म्हणजे सारखा होतो. आता थोडं झाकण मारते. थोडा गॅस आहे ना मोठा करते, मी बारीक केला होता गॅस. ओके. आणि हे बघा दोघं जण काय करतात इकडे, काय बाहेर काय एक्सप्लोर करताय काय? कुठे किराणा मालचं दुकान? खाली आहे. आता बघा आम्ही इकडे बाहेर उभे ना दोघं जण, आणि आपलं किचन त्या साईडला आहे आणि ते एक्झॉस्ट फॅन तिकडे आहे ना, तर आम्हाला दोघांना तिकडून मिसळचा असा सुगंध येतो. आता काहीतरी बनतं असं वाटतंय ना, इथे ट्रान्सफर झाला स्मेल. हा, असं वाटतं इकडे कुठेतरी लगेच माहिती पडेल आजूबाजूला ना, लगेच आम्हाला आता समजणार की हे लोक काहीतरी आज बनवतात चटपटीत. बाजूला पण बेडरूम आहे बघा, म्हणजे कोणाचा तरी रूम आहे बाजूला पण. सर्व कनेक्टेड आहेत ना इकडे तिकडे आणि इकडे पण. आणि सर्वात मजा ना हे समोर बघण्याची आणि खाली बघण्याची आहे. खाली नका बघू, गरगर येईल, चक्कर येईल. काय चक्कर येईल. चला आता आपली रेसिपी आपली सुरुवात आहे ना, आपली रेसिपी चालू आहे तिकडे, आपलं बघूया. चला इकडे काय रेसिपी काय एकटेच बनवते काय? आम्हाला पण सिक्रेट दाखव. सिक्रेट म्हणजे झाकण मध्ये मध्ये खोलून आहे ना ढवळायला लागतो. अच्छा. हां, खाली लागतो ना मसाला. तेव्हा हा सुगंध इकडून ना आम्हाला तिकडून बाहेरून आला एक्झॉस्ट फॅननी. आता त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, ते गरम करायला ठेवलंय पाणी. ओके. पाणी तरी आपल्याला गरम पाणी किती? ओतायचं आहे. टोपभर पाणी लागेलच. जेवढे आपल्याला मिसळ बनवायची आहे ना तेवढा पाणी ठेवायचं. आणि मिसळ बद्दल ना आपण बाहेर पण कधी कधी ट्रॅव्हलिंगला असो, ब्लॉक करायला असो, तर बाहेर आपण मिसळ खातो. कोणाकोणाची मिसळ एकदम सुपर असते, पण कोण मिसळ बनवणारे ना एक चुकी काय करतात, मिसळची तरीमध्ये एवढा चिवडा टाकतात ना की ते खिचडी होऊन जाते. खिचडी होऊन जाते याची, एकदम नरम होतो. नरम आणि आपण फरसाण टाकतो ना, शिंकाशी येत ना. हा बोल. फरसाण टाकतो ना, तो असं वरून टाकून द्यायचा असतो, वरून. किंवा त्याला सेपरेटली द्या पुढ्यात देताना. आणि तरी जास्त पाहिजे मेन. हा, ते तरी आणि असं हे बिहाइंड द सीन असं होत राहतं. आता कसं मसाला हे झाला ना त्याच्यात, मसाला फ्राय होतोय ना. वा वा वा, किती मस्त झणझणीत वाटतं. ढवळताना चमच्याने जरासा ग्रेव्ही. आता इथे आपला मसाला ग्रेव्ही मस्त छान झालेली आहे. ओके. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतायचा. गरम पाणी ओतायचा. मिसळ कशी जरा पातळच असते ना. पातळच पाहिजे जरा, तरी पाहिजेत त्याला. आता याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकायची आहे आणि जरा मीडियम गॅसवर ती चांगली शिजवून घ्यायची आहे. तरी मटकी शिजायला 8-10 मिनिटं लागणारच. म्हणजे जशी भाजी कशी आपण बनवतो तशी. हा, तशी. आणि लागलं तर आपण पाणी ओतू शकतो नंतर. आता त्याच्यामध्ये मटकी टाकते. ही आपली 100 ग्राम मटकी आहे ना. मटकी आपण टाकली ना, मी प्रश्न विचारतो. म्हणजे असे प्रश्न का विचारतो, कारण आपले सर्व व्ह्युअर्स मध्ये जर रेसिपीचे डाऊट असतील तर ते असेच क्लिअर होतील. कमेंट करायला नको. आपण जर मूग टाकली तर, मूग टाकले तर मटकी सारखी टेस्ट नाहीये. मटकीची जरा टेस्ट वेगळी असते मिसळमध्ये. हा. आणि मूग मटकी मिक्स टाकली तरी, मिक्स टाकली तर शो साठी टाकू शकतो आपण. मटकी जास्त प्रिफर्ड आहे. मटकी जास्त. ओके, ठीक. आता ह्याला 7-8 मिनिटं 7-8 मिनिटं आता शिजू द्यायची मीडियम गॅसवर. आता हे आपलं मीठ कधी टाकायचं आपल्याला? मीठ आधी जरा शिजू दे मटकी, नंतर टाकते. मसाला आपला मिसळ मसाला टाकायचा आहे ना, तेव्हा मीठ टाकायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला अंदाज येतो पूर्ण रेसिपी बघून. बरोबर. पाणी ओतलं, पाणी लागलं तर ओतायचं आहे. त्याच्यावर आहे ना, पाणी ओतणार त्याच्यावर मीठ टाकायचं. तर बघा इथे आपण आता व्हिडिओ पॉज केला असता आणि इथे आम्ही काय करतो, लगेच एक्झॉस्ट फॅन असा लावतो. तर आपला एक्झॉस्ट फॅन चालू झाला म्हणजे सर्व जी गरम हवा आहे ती बाहेर जाणार. तर बरोबर 12 मिनिटानंतर परिस्थिती काही अशी आहे. परिस्थिती बघा अशी आहे, म्हणून मी परत दुसरा पाणी तापत ठेवला.
पाणी आटलेलं आहे. हा, पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मिसळ मसाला टाकायचा आहे. ओके. वा वा वा, छान. मिसळ मसाला टाकला आणि त्याच्यामध्ये आता गरम पाणी ओतायचं आहे. आटलं ना ते. आता हाताने त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. हाताने मीठ टाकलं की त्याची टेस्ट वाढते. चवीपुरतं मीठ टाकायचं. तर माझा अंदाजे आपण सर्व साहित्य टाकून झालेलं आहे इकडे. सर्व साहित्य झालेलं आहे टाकून. आणि मिसळ पण इकडे आता रेडी होण्याची शक्यता आहे. मी आता 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. हा, म्हणजे 2 मिनिटात आम्ही प्लेट सर्व जमा करून घेतो. हा. म्हणजे झाल्या खायला होईल. हा, आता बस ना एवढी घट्ट पातळ. हा, बस एवढीच पाहिजे. बरोबर. वा वा. घरगुती मिसळ झटपट पटापट. फक्त शिजायला वेळ लागतो. हो. झाकण ठेवलं आणि 2 मिनिटांनंतर आपली मिसळ रेसिपी रेडी. 2 मिनिटानंतर रेडी. 2 मिनिटं झाली. गॅस बंद केला मी. आपली मिसळ बघा मस्त तयार झालेली आहे. आणि तरी पण एकदम छान आले बदल. छान आले. एकदम छान. चला आता सर्व कशी करायची तेही सुद्धा दाखवा आम्हाला. आता मी कोथिंबीर पहिली नाही टाकली आहे. सर्व करताना मी कोथिंबीर टाकणार आहे प्लेटमध्ये. ओके. तर आपली मिसळ रेसिपी आपण इकडे काढून घेतलेली आहे आणि सर्विंगसाठी बघा प्लेट सुद्धा घेतलेली आहे. तर सुरुवातीला त्याच्यातले मटकी टाकणार आहे का काय टाकणार आहे, कसं करणार आहे दाखवा मला. चला. आणि इथे बघा काजल बघा दिलबरो खेळते. आता पहिली मटकी टाकणार आहे मी. टाक खालच्या बेसला. बरोबर. हा. वा एकदम छान. बस मी खाणार असेल तर बस झाली. आता तरी दे त्याच्यावरती. मेन ही गेली आपली मिसळची तरी. आता त्याच्यावरती फरसाण. थोडंसं अजून टाका मग मला बास झालं. ठीक आहे. हे झालं फरसाण. आणि त्याच्यावरती कांदा मला जास्त आवडत नाही म्हणून थोडासा टाकते. ओके. आणि त्याच्यावरती कोथिंबीर. आणि आता पाव कुठे आहेत आपले. पाव बांधून ठेवलेले आहेत. लास्ट टाइम आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना की बदलापूरला बघ एका लादीमध्ये 8 पाव होते. तर बिक्रोळीला आमच्याकडे एका लादीमध्ये 6 पाव येतात. आणि 6 पावची लादी आपल्याला 18 रुपयाला पडते. म्हणजे 1 पाव 3 रुपयाला झाला. तुला माहिती आहे आपलं पण दुकान होतं मम्मी. आपलं दुकान होतं तेव्हा आपण पाव कितीला विकायचो. 2 रुपयाला. 2 रुपये 1.5 रुपये 1 रुपये पण पाव होतं माहितीये का सुरुवातीला 2006 8ला. बस 2 पाव बस झाले. बापरे. फोटो काढायला पाहिजे ना. तर मिसळ रेसिपी इकडे रेडी झाली आणि तुमच्यासाठी आम्ही झणझणीत झटपट पटापट होणारी मिसळ रेसिपी दाखवली आहे की असं कॉम्प्लिकेटेड नको अरे हे करावं लागेल ते करावं लागेल असं काहीच नाही. चला आता मिसळ रेसिपी झाली तर आपण टेस्ट करूया. हा, तुला तरी देऊ का अजून. तरी वाढ ना. हो वाढ ना. तरी एक्स्ट्रा तरी तर लागतेच आपल्याला. आणि ठोकमठोकीचा आवाज येतोय का तुला आपल्या आजूबाजूतून. येतोय. चला काजल भाई करा लवकर घाई. झाली मिसळ. येस मिसळ झालेली आहे. तर आज खूप दिवसांनी किंवा महिन्यांनी आपण रेसिपी मम्मीची आजची रेसिपी दाखवली होती. लास्ट टाइम तू नाश्ता रेसिपी दाखवली होती. तिकडे पाव पण आपले एकदम फ्रेश आहे ताजे बेकरीमधून आणलेले. मिसळ पावभाजी मेदूवडे हे असे प्रकार आहेत ना ऑल टाइम फेमस आहेत. आणि काय नाही समजलं हॉटेलमध्ये तर मिसळ मागवा, काय नाही समजलं तर पावभाजी मागवा असं आहे. आणि खरं सांगा असं बनवलं की कोणाच्या तोंडाला पाणी सुटतंय. सर्वांच्या सुटते तोंडाला पाणी. हे बघा डीप केलेलं आहे मी तरीमध्ये. गरम आहे ना. वा वा एक नंबर. एकदम मस्त झाली. आता काजल पण खाऊन दाखवते. आता एक तुकडा मी खाल्ला. आता एक तुकडा काजल खाऊन दाखवणार आहे तुम्हाला. लय भारी झाली मम्मी. एक नंबर झाली आहे. सुगंधानेच मस्त वाटतंय बघ. दिलू नाही खात आमची बघा. चला खाऊन दाखवू आम्हाला. नाही काजलने 8 पाव खाल्ले तर नाव चेंज तुझा मम्मी आज. 8 पाव भागा. बघ आता ती बघ तर चव तरी बघ आणि पहिला खाऊन सांग मग काय आणणार की नाही.
मस्त आहे. आता चिवडा खा. चला अशाच प्रकारे आता आम्ही सर्व पावभाजी बोलतो मिसळ पाव खाऊन घेतो. रेसिपी तुम्हाला दाखवली, तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यू रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. आजच्या पुरते तरी सध्या बाय बाय, टाटा, सायोनारा. बाय बाय. चला आता सर्वांनी नाश्ता करायला घ्या काय.